नमस्कार, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण खोकल्याची एक घरगुती औषध घेऊन आलेलो आहे आणि खोकला आपल्याला एका दिवसात संपवण्यासाठी या ठिकाणी मी एक औषध तयार केलेलं आहे। हे औषध कसं तयार करायचं हे सविस्तर पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल। चला तर आता आपण कृतीला सुरुवात करूया। तर तुम्हाला स्क्रीनवर जे दिसत आहे ते आहे लवंग, आणि ही जी लवंग आहे त्याला आपण इंग्लिशमध्ये क्लोव्ह म्हणतो। याचं सायंटिफिक नेम आहे सिजियम एरोमॅटिकम। ही जी लवंग आहे अत्यंत गुणकारी आहे। याच्यामध्ये अनेक विविध गुणधर्म असतात की जे आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त असतात। याच्यामध्ये फेनोलिक कंपाऊंड्स असतात, इसेन्शियल ऑइल असतात, नॅचरल अँटीबायोटिक्स आहे, नॅचरल अँटीसेप्टिक गुणधर्म याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आपलं विषाणूंपासून जीवाणूंपासून संरक्षण करण्याचं काम हे करत असतं। आता ही जी लवंग आहे ही लवंग आपल्याला आम्लपित्त घालवते, परंतु आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत की खोकला एका दिवसामध्ये घालवण्यासाठी लवंग कशी उपयुक्त ठरते याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत। आपण जर प्रौढ असाल तर आपल्याला एक कपभर पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 4 लवंग आपल्याला टाकायचे आहे। 4 लवंग टाकून आपण ते पाणी गरम करायला ठेवायचं आहे। या ठिकाणी मी 4 लवंग टाकलेले आहेत। जर आपल्या लहान बाळाला द्यायचं असेल तर अर्धा कप पाणी घ्यायचं आहे आणि 2 लवंग टाकायचे आहेत। आता आपण ह्याला उकळायला ठेवूया, गरम करायला ठेवूया। या ठिकाणी आपण गॅस चालू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण लवंग उकळायला ठेवणार आहोत। आता आपण थोडीशी वाट पाहूया। आणि या ठिकाणी आपलं औषध तयार झालेलं आहे आणि ह्या औषधाचं सेवन सकाळी अनासेपोटी करायचे, कोमट असतानाच करायचे। याच्यामुळे आपला जो खोकला आहे तो एका दिवसात कमी होणार आहे। पण परिपूर्ण खोकला जर आपल्याला संपवायचा असेल तर मित्रांनो सलग 4 दिवस सकाळी अनासेपोटी आणि संध्याकाळी झोपण्यापूर्वी या 4 लवंगांचं आणि 1 कपभर पाण्याचं मिश्रण तुम्ही तयार करायचं आहे आणि ह्याचं नियमित 4 दिवस सेवन जर केलं तर तुमचा कसल्याही प्रकारचा खोकला असेल, तो सर्दीचा खोकला असेल, केमिकलचा असेल, ॲलर्जीचा असेल, ॲसिडिटीचा असेल, कोणत्याही प्रकारचा खोकला या औषधीने राहणार आहे, थांबणार आहे। तर मित्रांनो हा अत्यंत पॉवरफुल असणारा घरगुती उपाय आहे। कोमट असतानाच याचं सेवन करायचं, त्यानंतर अर्धा ते 1 तास काहीही खायचं नाही, पाणी तर अजिबात प्यायचं नाही। यामुळे तुमचा खोकला संपुष्टात येणार आहे। तुम्हाला जर हा विषय आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा। तसेच अद्याप आमचा जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करू नये। नवीन विषयासह आपण लवकरच भेटणार आहोत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर।